तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सकाळपासून स्टॉल म्हणजे 11 वाजल्यापासून वैभवडीतले स्टॉल जे शहरातील स्टॉल आहेत ते हटवण्याची कारवाई नगरपंचायतीने सुरुवात केलेली आहे। त्या कारवाईला स्टॉलधारकांनी विरोध केलेला आहे। आपल्यासोबत माजी नगराध्यक्षांनी विद्यमान नगरसेविका श्वेता जैतापकर मॅडम आहे। त्यांची या कारवाईबाबत काय नेमकी भूमिका आहे हे आपण थेट जाणून घेणार आहोत। मॅडम, आज कारवाई नगरपंचायतीमार्फत होते। एकंदरीत आपण मागील 5 वर्षापूर्वी ते नगराध्यक्ष देखील होता, आता विद्यमान नगरसेविका। ही कारवाई का योग्य आहे की अयोग्य आहे, नेमकं काय वाटतं आपल्याला या संदर्भात? ही कारवाई प्रशासनाने राजकारण न करता योग्य रीतीने आणि शासनाच्या नियमात केली पाहिजे असं माझं मत आहे। कारण आज वाफे वैभवडी ग्रामपंचायतीला 50 ते 60 वर्ष इथे झालेली आहेत आणि नगरपंचायत ही अस्तित्वात आली आहे 2015 मध्ये। तर गेले 5 वर्षातही असा विषय आला होता, परंतु आम्ही वेळोवेळी प्रशासनाला काही सूचना केल्या होत्या की शहरामध्ये अतिप्रमाणात होऊ नये। तर आज ते अतिप्रमाणात चाललं, त्यावेळी प्रशासनाला जाग आली। तर असं न होता ही जी लोक आहेत, नागरिक आहेत, नगरपंचायतही आपलीच आहे आणि ही नागरिकही आपलेच आहेत। आज स्टॉल हटाव मोहीम जी प्रशासनाने हाती घेतली आहे त्यामध्ये कोणतेही न राजकारण होता योग्य पद्धतीने झालं पाहिजे। याचं कारण की ही जनता ही आपलीच आहे। काही लोक आहेत, यामध्ये महिला आहेत, त्यामध्ये आज बँकेला लोन काढलं आहे त्यांनी आणि त्या लोन फेडायचं आहे त्यांचं, हाही विचार केला पाहिजे। तुम्ही जसं म्हणता मॅडम की कारवाई ही योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे, नेमकी काय व्हायला पाहिजे की तुम्ही म्हटलं की ग्रामपंचायत असताना 50 ते 60 स्टॉलधारक होते, आता त्यांची संख्या कुठेतरी 200 वर गेली होती। म्हणजे नेमकी म्हणजे जे सुरुवातीचे स्टॉलधारक होते त्यांना कुठेतरी पुनर्वसन व्हावं अशी आपली मागणी आहे का, अशी आपली भूमिका आहे का? यासाठी मागील 5 वर्षात एका रात्रीमध्ये 3 स्टॉल लागले होते आणि ते नगरपंचायतीमध्ये आमच्या समोर विषय आला, तेव्हा प्रशासनानं आम्ही सूचना केली होती की जे असे स्टॉल लागतात त्याच्यावरती तुम्ही योग्य कारवाई करा की पुढे लागले नाही पाहिजेत। आणि ती कारवाई थांबवल्यामुळे आज अतिक्रमण जादा वाढलेलं आहे आणि वाढल्यामुळे आज काय झालं, काही लोकांचे पोट त्याच्यावरतीच आहे अवलंबून आणि त्यामुळे आम्ही काही सूचना केल्या होत्या प्रशासनाला की आज तुम्ही म्हणताय की काही लोक भाड्याने स्टॉल देतात, तुम्ही लिस्ट 2-3 प्रकारचे काढा, त्यांची नावं जी आहेत ती आमच्या समोर ठेवा। अजूनही प्रशासनाने आम्हाला ती नावं दिलेली नाही आहेत आणि ती द्यावी, पेपर डिक्लेअर करावे असं माझं मत आहे। आणि जे भाड्याने आहेत ते भाड्याने त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा, परंतु जे काही लोक नागरिक आपले त्याच्यावरतीच अवलंबून आहेत अशा लोकांना कुठेतरी त्यांनी प्रशासनाने पुनर्वसन करावं असं माझं मत आहे। होत्या माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाने जे जुने स्टॉलधारक आहेत, खरोखर ज्यांना त्यांची रोजीरोटी या स्टॉलवरती अवलंबून आहे अशा स्टॉलधारकांचं पुनर्वसन करावं अशी त्यांची मागणी आहे, अशी त्यांची भूमिका आहे। त्यानंतर आपण आता जाणार आहोत शिवसेनेचे नगरसेवक आहेत आपल्या, त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत त्यांची भूमिका काय आहे। दावडे साहेब, आज कारवाई होते स्टॉलधारकांवरती, JCB आज आणलेला आहे स्टॉल, ही कारवाई कुठेतरी स्टॉलधारकांनी
थांबवलेले आहे. आता अगदी काही वेळापूर्वी शिवसेनेचे पदाधिकारी देखील आले होते, त्यांनी या कारवाईला विरोध केला. तुमची नेमकी भूमिका काय आहे, काय वाटते तुम्हाला? आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी खरोखरच काही त्यांचे जीवन जे आहे ते स्टॉल ज्यावरती म्हणजे उपजीविका होती, तरी त्यांना आमदारांनी आज त्यांची बरेच दिशाभूल केलेली आहे की तुम्हाला जागा देतो, हे करतो. मला वाटतं आमचे सत्ताधारी नगरसेवकांनी पण त्यांना जागा वगैरे आखून दिली होती. तिथून त्यांना काय म्हणजे परत आता म्हणतात की आम्ही त्यांना नाही दिली, असं त्यावेळी चालू आहे त्यांचं. आम्ही त्यांना सांगत जे आणि असंच ठरवलं की स्टॉल काढा. पहिले जे ज्यांना नोटिसा गेलेत तेवढे सगळे स्टॉल गेले पाहिजेत. ज्यांना नोटिसा गेलेत तेवढं सगळं बांधकाम ज्यांचं आहे ते तोडलं पाहिजे. मी या मतावर आहे की जर काढले तर सर्व म्हणजे गोरगरिबाला काढायचं आणि नेत्यांना ठेवायचं असं माझं तर मत नाही. त्यामुळे पहिले गेले तर नेत्यांच्या स्टॉलला पहिले हात घाला आणि त्यांचे पहिले उचला, नंतर बाकीच्या गोरगरिबांचे उचला. तुम्ही आता म्हटलात की नेत्यांचे स्टॉल आहेत, असे कुठल्या पक्षाच्या नेत्यांचे आहेत आणि किती स्टॉल आहेत? बरेच बीजेपी पक्षाचे जवळजवळ न्यायामध्ये त्यांना सगळी लिस्टच दिली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे असे स्टॉल दिले, म्हणजे आमदारांनी लिस्ट दिली होती उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि त्याच्यावरती ह्याच रोषाने सगळ्यांचा प्रत्येकाचं म्हणजे ज्याचा माझ्या नावाची लिस्ट आहे की 30,000 भाडं रणजित तावडे स्टॉलदार. माझा एकही स्टॉल वैभवडीत नाही. असे बरेचसे स्टॉल धारकांची नावं घालून आमदारांना पत्र दिलेलं काही आपल्या सत्ताधारी नगरसेवकांनी, म्हणजे जेणेकरून काही गोरगरिबांना अन्याय व्हावा म्हणून स्टॉल काढले पाहिजेत. आम्ही पण त्याला विरोध करत नाही, पण प्रत्येक जे आहेत ते शहानिशा करून स्टॉल तुम्ही काढले पाहिजे होते की बाबा खरोखर त्याचा एखाद्या गरीबाचे आपण त्याच्यावरती पोट आहेत त्यांनी हे करू बरोबर स्टॉल काढले पाहिजे होते. तुम्ही मग अशी म्हटल्याप्रमाणे सत्ताधारी नगरसेवकांचे किंवा सत्ताधाऱ्यांचे कोणाचे स्टॉल आहेत? सत्ताधारीकरांचे नाही म्हटलं तरी मी म्हणतो ते 30 ते 40 स्टॉल सत्ताधाऱ्यांचे आहेत आज वैभववाडीमध्ये. हे होते शिवसेनेचे नगरसेवक तावडे. त्यांनी म्हटलं की सत्ताधाऱ्यांवरती त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे की सत्ताधाऱ्यांचे स्टॉल आहेत आणि सत्ताधाऱ्यांनी बघून कारवाई केलेली आहे आणि जर कारवाई करायची असेल तर सरसकट कारवाई करा, अशी भूमिका तावडे यांनी व्यक्त केलेली आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.